अय रमा रमाव. काय हो? काय म्हण राहणार? अव ते कांदा लागवड चालू व्हावशे ना. मग ते बाया सांगण्या पडतीन. तू एक काम कर, आता ते चहा बी राहू दे. तू पहिले गावमा जाय बाया सांगी. हो हो, मी निघाणाकडे त्या बाया सांगाले ब्यान अवघड कटकट करत असत्या. त्या म्हणतास मी सकाळी असू कुठे येत असत्या. आता ती मंगलबाईला सांगी राहीन तुम्ही सकाळी लाग म्हणतात तर ती कुठे राहिनी. न्या आले साल काय कटकट शे भाऊ. आता आटे कांदा लागवडनी कटकट न्यारी शे. आणि वरती आणखी पाणी नी कटकट शे. पाणीनी मोटर खराब होई गे ना. मायो, आता तर पाणी बी मोटर खराब होगी. मग हो, तुम्ही तर बाया लावायला सांगी राहणार मग कांदा शेकावतील ना. काय नाही वा एवढा नाही शिकावणार. संध्याकाळची मोटर चालू इझी. फक्त काय वाचे बुवा, दिवसनी लाईट राहणी. लाईट म्हणजे लाईट राहायचं दिवसनी मोटर चालवणी बुवा, तर मग संध्याकाळी तिनं काम व्हायला का मग चालू इझी ती. अहो पण मग आता बाया सांगायला गे, आता बाया डोकाला कटकट करतास ना. बाया म्हणतास मी यावनी मला आई कामशे मी त्यानाकडे चाललो म्हण. आटे कामशे मी मामाना गावले चाललो मला गावले जावांचे काही बी. आव पण मग थोडं गोडधोड बोलीसन सांगी पावा. तू नीती अशी टाईट होत होशी तीस ना वर. तुम्ही येतात नाही म्हणशीन तर तुझं टाईट बोलणी मग त्या बाया कस काय येतीन बरं सांगतात माले. मी काय येडी शकाव तुम्ही का मला येडा समजता सर. मी काय अशी काय टाईट बोलतो का बोला आपले काम नाही गरजशी मी कशाला टाईट बोलतो त्याच ना सांगे. आव मग येवाले काय प्रॉब्लेम शे असले. मग तुझं टाईट बोलत नाही मग येवाले पाहिजे ना तेच नाही. अहो तुमले खरं सांगू का विषय काय शे. काय शे विषय. अहो काही शेतकरी शेतात ना रोज वाढायचं ती राहणार. आता आपला रेग्युलर रोज काय शे 10 ते 5 पर्यंत 200 शे. तर मग काही जणच्यात ना 20 रुपया 30 रुपया 50 रुपया असं वाढाय राहणार. म्हणजे मग बायाला की तिकडे पै राहण्यात असा शे तो विषय. अरे बाजलं म्हणा आता 150 ना 200 रुपया रोज वय ना म्हणा. तुम्ही लगे 200 खुदी राहणार म्हणा. ते शेतकरीने काय करू म्हणा. मग त्यांनी ते शेतकरीने शेती सोडी द्यायला पाहिजे ना म्हणा. मग जे का बहीण आता एवढी ना मी सांगी पास नाही तर मग ऐकायचं नाही तर मग काय पर्याय राव नाही. आपले पैसा वाढवण्यास पडतील ना कारण की आपले गरज शे. आहो त्याचा भाव खावायला लागणार तर आपण रिक्षाला घेऊ टाक बाहेर गावने. आपली बी काही गरज नाही ना मग शे का नाही. अहो मग बाहेर गावनी रिक्षा बी महागच पडत ना. पण मग कसं शे ते आता गाव धर्मराज गावण्या बायाला आता काम बी चांगलं होस बुवा असं. तुला भ्रम शे तू भ्रम. एक खट्टे बायाचं लायकी द्यात कामावरी घेतात कसा आले जख माराले पस्ताव आपले कसा ना काही. चालेल मग मी सांगी पास भासले हो. पोटी बहीण वाजी पोटी बहीण बाहेर ना हो. मी काय म्हण राहिनो काय वर माताई काय म्हण राहिनी. आव जी पोटी बहीण आमना आटे कामले ये म्हणत सका. तू काय आमना म्हणाले पाय लावत नाही कांदा लावायला ही लाग बुवा. हो आवर रमाताई तो विषय कसा शे मालेकनी असं काम आहेत ना बाकी ना त्यांना जमत नाही बुवा म्हणून मी नाही राहीन. काय काम कू म्हणायचेत माले माहितचे. मी येता जाता पास तर तू गरज रास. हाय देख रमा बहीण मी तुला एक सांगू का विषय कसा शे. अतिशय ना म्हणजे सांगू का नको सांग ना. अव काही शेतकरी शेत ना वाढाय थोडाय दिरा ना तर मग मी त्यासनाकडे जावाले काही कटाळा करत नाही बुवा. मग पैसा जास्त भेटतस तर मग तू बी पाय पैसा वाढवशी तर यसू म्हणा जोवर आणखी 2-3 जण येतील मग. ए जिपोटी बहीण काय येडापणा कर राहीन तू 20-30 रुपया करता पाय राहीन तू रेग्युलर पैसे ना आमना कडली. तुले कधी सोडेल का मी. तुले काही बी काम राहणे तर बोलावं मी. तू आते रोज वाढणार तर लगेच मगता गिराणी दुसराच ना म्हणजे आणा ना लगेच सोडी गिराणी तू. नाही गडा बहीण ते रेग्युलर ना सोड तू पैसा वाढवशी तर सांग नाही तर जाऊ दे माले घर. मग काय स्वयंपाक चालू शे म्हणाली फुका वही लाव काढी तुली. अय राधा अक्का हो. काय हो रमा बहीण काय म्हण राहिनी. आव सका कांदा लावाना शेत म्हणत तर मग ही लाग बुवा सकाळ 8 वाजेपासून नाही तर मग जमलं तर 10 पासून ये मग. औ आवर रमा बहीण ती बात कशी शे तुले सांगू का मारे काम बोलता राहतस. आता घरनच काम राहतस के आता बहीण टाकेल शे तर मग ते असं बुवा. आता कोणता बहीण मुशी काही कानी बानी बहिणी का तुनी बहिणी चक्र मानी चालू राहिनी काही बी. देख बहीण माले का नाही बाकी ना काम शेत म्हणा काही जमावणी काम लिहावाले तू दुसरीकडे पाहिजे. अहो काय राधा बाई काय चालू राहिनी तू रेग्युलर पाहिजे ना तू. तुले कधी कामले नाही सांगेल शे का मी. प्रत्येक वेळेस काम राहणार तर तुले बोलावू आणि त्या जिपोटी बहीणले बोलावू दुसरं कोणले बोलावू कमी. बरोबर शे तुला म्हणणं पण मग तुले खरं सांगू का आतेश ना हा माहितचे मला रोज वाढाय दे राहणार. हा मी तेच सांगे रे नू रोज थोडाफार वाढाय देख भाऊ तू वाढाय तुझं वाढाय ना तर मग येवाला काय हरकत राहू आमले. आणि ते काय मला जमावणी तुम्ही यावाने शेत या नाही तर तिकडेच काळी लावा. मी रिक्षाला मोकळी असू तिकडे किती का पैसा जाणार पण मग रोज वाढवणार नाही मी. जाऊ दे ना बी मग मला बी कुठे गरज आहे तुम्ही आली होय जावे. कटकट करतच घेणं देणं काम तेच ना राहत ना आपले काही बी बोलतस. काय जाय हो भेट ना का हो कोणी. नाही हो कोणीच भेटणार नाही गड्या.
जाऊ दे पुकाऊ दे, आपण रिक्षाला एक घेऊत, 16 बाया राहतील, 8 जोड्या वी जातील. काय नाही, 2 दिवस जाई, पैसा घ्यात तर घ्यात, पण 2 दिवसात आवरायचे हो. हा हा. मंडळी, कांदा लागवड चालू झाल्यामुळे आमनाकडे मजुरण्या बेकार रावण्या चालू शेत. कमेंट करा तुमच्याकडे बी तसंच का नाही बुवा असं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.